डॉक्टर केशव बैराम हेडगेवार विद्यामंदिर साखळी 2016 पासून सुरू झाले आमची आणि तेन्नापासून आम्ही पायी वारी भुरग्यांक घेऊन दर वर्सा आषाढी एकादशी दिसा येता। अंदूची आषाढी एकादशी संडे आयल्या आणि हालींच्या वर्सांनी पयलीं आमी कितें करताले की त्याच दिसा भुरग्यांक घेवन वयताले, देवळान कार्यक्रम करताले। पण हालींच्या वर्सांनी खूब गर्दी जाता, वेगवेगळी स्कुलां आणि वेगवेगळ्या गांवांतल्यान वारी येतात चलत, त्यामुळे देवळान आमकां जाय तसो कार्यक्रम करपाक स्पेस मेळना। म्हणून आमी आदल्या दिसा म्हणजे आज आमी त्या निमित्तान ती वारी व्हरता। भुरगे चलत दिंडी करीत रिंगण करीत दिंडी करीत वयतले। आमचे प्रायमरी स्कूल आणि हायस्कूल दोनूय कडल्यान आमचे भुरगे एकाच वेळा वयतले आणि एकाच वेळा देवळान वयतले। देवळा कडेन रिंगण जातले आणि देवळान मागीर आमचे भुरग्यांचे किर्तनाचो कार्यक्रम आणि भजनाचो कार्यक्रम चल्लेलो आसा। डॉक्टर केशव हेडगेवार विद्यामंदिर साखळी येथे शिकवते। दरवर्षीप्रमाणेच आम्ही आमच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आज चालत वारीने इथे विठ्ठल मंदिरात आलो आहोत आणि दरवर्षीप्रमाणेच इथे पांडुरंगाष्टक स्तोत्र म्हटलं गेलं, त्याच्यानंतर 2 मुलांनी कीर्तनं केली, भजन झालं, कीर्तन झालं। आता हे सर्व करण्यामागचं प्रमुख उद्देश म्हणजे आमच्या सर्व मुलांना इकडच्या गोव्याचं जे प्रति पंढरपूर म्हटलं जातं विठ्ठलाच्या मंदिराला, तिथे येऊन गोव्याची संस्कृती, हिंदू संस्कृती कळण्यासाठी हा दरवर्षी आम्ही प्रयत्न केला जातो। पण आषाढी एकादशी दिवशी इकडे मुलांना घेऊन येतो, पण गर्दी असल्यामुळे आज आपण आदल्या दिवशी इथे मुलांना आणलेलं आहे आणि मी देवस्थानाच्या सर्व कमिटींना धन्यवाद म्हणते की त्यांनी आज आम्हाला इथे चांगल्या प्रकारे सगळी अरेंजमेंट करून दिली। आमचे सरकारी माध्यमिक विद्यालय मोरलें री कॉलनी आयज हांगासर आषाढी एकादशीच्या निमतान आमची पंढरीत वारी घेवन आसा। 5वी ते 10वी मेरेनच्या सगळ्या भुरग्यांनी पारंपारीक ड्रेसान आमच्या बरोबर आमच्या पालक संघाचे अध्यक्ष आसात विनायक रावत। आमी दर वर्साक ही वारी हांगासर घेवन येतात। भुरग्यां भितर आमचे पारंपारीक गुण, आमचे जे सण आसात किंवा आमचे जे देवस्थानां जी आसात तांकां म्हायती जावची, तांचे बरे तरेन तांकां आमचे इतिहास आणि आमचे सगळे परंपरा कळची, तांच्या भितर कला गुण दिसचे हाजे खातीर ही वारी आमी आयोजीत केल्ली आसा।